नमस्कार, आम्ही आसात गावडेवाडा कोरगाव आणि पुढे भटवाडी लागता हांगा एक काल राती 2 सुमार एक इन्सिडंट घडल्या। तुम्ही फाटल्यान पळयतात जे पोपळी आसात, माड आसात, अराउंड 28 जे पोपळी आसात कोणी तरी अननोन पर्सन येऊन एक कापलेले आसा आणि 2 जे माड आसात तेंका सुद्धा तेंच्यांनी कापून उडयल्ले आसा। खंय तरी हांगा जे बायल मनीस रावता ते एक आसा आणि त्याची चली आसा, हे दोगूच रावतात। त्यांची चली जी आशिल्ली हेर तांकां लग्न करून दिल्या, पूण खंय तरी असल्या गरीब मनशाचेर खंय तरी अननोन पर्सन हे गांवांतलेच असू येता, भायले ना अशें आयकपाक येता। हेच्या पयलीं ह्या जाग्यार खुबशे इन्सिडंट घडले, फॉरेनरांक आडोवप, तांकां मारप आणि खुबशे इन्सिडंट ह्या भटवाडी गावडेवाडा हांगा इन्सिडंट घडटात। हांगा CCTV फुटेज पंचायतीन लायिल्ले, ते खंय तरी एंगल जे आसा तेंचे CCTV कॅमेराचे तेंचे एंगल चेंज करून हे राती काल असे इन्सिडंट घडलेले आसा आणि ती बाबडी रडटा। तुझे नाव कशें? सावित्री गावडे। कितें जालें हे? काय ना रे बाबा, कोणी उडयले आता काय सांगा। कितले असलेले ते? हे आता 28 खोपळी आहात आणि 2 कवाथे आहो। कवाथे मारले आणि हे 28 आहो। 28 30 न गाव। तुझेर कोणाचो डाऊट बी ना तसं ना म्हणजे कित्या खातीर असो करप? बघ तू आता केस दिते, पण कशी म्हणून केस देऊ? बरोबर। आणि कोण ना आम्ही दोघा बाबा, आमचं कोण ना दोघात जण येईल ना, कोण जेल ना आणि कोण हो। बाकी केळवा त्यांची ते लगीन करून दिली। ही आता बघ दोघात जण अशा राहू काय केलं आता। हे दोघात जण हे दोघात जण कितल्यांक सुमार हे घडले बी काय खबर? 2 रातच्या हो। आवाज ऐका गेलो होय रे, आवाज ऐका गेलो आणि सुनता कोण ना रे, आम्ही दोघात निघलो ना। सुनता कोण हंता गो, आमच्या सुनीता हंता गो, जाऊया गो। सुनील राधा 2 झाले म्हणून बाहेर सारांग ना आम्ही रातची बाहेर काय करतो प्रकार काय म्हणा। आता काय सांगायचं, कोणा आता वाटेन कोणाची कोणी तशी प्रकरणं खूप झाली। म्हणजे कोणाची गाडी त्या वाटेन गाडी फोडले, कोणाचे दारा फोडले, कोणाचे टायर सुद्धा काढून दिले, म्हणजे सांगा येणार ना आता कोणाच्या ही हो रोड रात्री ह्या भटवाड्यान लाईट नसली। भटवाडा आमची त्या वाटेन गावड्यावाड्याची लाईट असा, भटवाड्यांचीच लाईट ना। ते म्हणतात आता रात्री आमची सकाळी आमची लाईट येयल्या म्हणून लागले का, कोणी कोण जाणा म्हणाले। आता काय म्हणून काय समजना कित्याक लागून कोणी उडयले का काय त्यांचे वाड्यांचे। आता ते जंक्शनार कॅमेरा हा, पण त्याचे लोकांनी भुरग्यांनी कोणी तरी पळयले जाल्यार त्याची ती ह्या वयर वयता, एंगल वयर रोडाचा काय दिसाना अशी झाली बारीक। आता कसं आणि काय म्हणून सांगपाचें कांयच समजना। आता हेचेर कशें कितें अशें हे बारीक बारीक हे जायत आहात न्हू, हेचेर पोलिसांनी कांय तरी हे करपाची, काय दखल घेवपाची आणि हय पेट्रोलिंग करपाचा रातचा। कित्याक हय फाटी सुद्धा लोकांचे हयसर दवरलेले गाडयांचे टायर काढून येले, कोणाचे आरशे फोडले, कोणाच्या गाडयेतले गिफ्टां काढून कितें असले हे सामान काढून येले, असले प्रकरण हय खूप झाली। हेचे पयलीं पोलिसांक कंप्लेंट केल्ली आहे, गाडयांची पोलिसांक कंप्लेंट केल्ली आहे हे एरियेची, तर पोलिसांनी मातशी हेचेर दखल घेवपाची आणि तिका खंय तरी सरकारान आधार करचो अशें तिचे म्हणणे आसा। स्थानिक पंचायतीक ती कळयल्ली आसा आणि त्याचबरोबर पेडणे पोलिसांक तांणी रिक्वेस्ट केला की तांच्यांनी पेट्रोलिंग करचे आणि हांगा जे लोकल आसा तांच्यांनी सुद्धा रिक्वेस्ट केला की पोलिसान हांगा रातचे पेट्रोलिंग करचे, जे इन्सिडंट घडटात खंय तरी कमी जावचे। प्रुडंटा खातीर पेडणेच्यान मकबूल माळगी। Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.